नमस्कार दर्शको, मनाचं रहस्य या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, अंतर्मनाचे कार्य. अंतर्मन हे प्रचंड असं मोठं आहे. तत्पूर्वी आपल्यामध्ये एक प्रचंड मोठा खजाना दडलेला आहे, आपल्यामध्ये अमर्याद शक्तीचा भंडार आहे. जगातल्या आत्तापर्यंत जे लोक महान होऊन लोक होणे ह्या सर्व लोकांना याची माहिती होती आणि त्याचा वेळेवर उपयोग करायचे. हे अंतर्मनाची शक्ती आपण कशी ओळखायची ह्याचा जर आपण विचार केला तर तुम्ही रात्री झोपताना जर म्हटलं की मला सकाळी 6 वाजता उठव तर बरोबर तुमचं अंतर्मन तुम्हाला बरोबर 6 वाजता उठवेल. थोडक्यात आपलं अंतर्मन मन हे आपल्या विश्वासावर काम करतं. आपल्या जीवनाचा नियम आहे आस्थेचा नियम, विश्वासाचा नियम, त्याच्यावर ते काम करतं. जसे आपले विचार असतात, जसे असले भाव असतात, किंबहुना जशा प्रकारचे आपली आस्था असते, आपला विश्वास असतो, तशा प्रकारची परिस्थिती आपलं शरीर आणि आपलं मन निर्माण करतं. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये सतत चांगल्या गोष्टी निर्माण करायच्या असतील, आपल्याला एक चांगलं आरोग्य पाहिजे असेल, आर्थिक सुबोध पाहिजे असेल, नातेसंबंध चांगले पाहिजे असतील, तर आपल्याला अंतर्मनाचं कार्य समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. थोडक्यात अंतर्मन हे एक सुपीक जमिनीसारखं काम करतं. आपलं बाह्यमन हे शेतकरी आहे आणि आपले विचार हे त्याचा बिया आहेत. आपण कशा प्रकारच्या बिया पेरतो तशा प्रकारचं उत्पन्न किंवा तशा प्रकारची फसल आपल्याला प्राप्त होते हे सर्वच अवलंबून आहे त्या शेतकऱ्यावर. जर शेतकरी जर सुज्ञ असेल तो चांगल्या प्रकारच्या बिया पेरेल आणि त्याला चांगल्या प्रकारचं फळ किंवा उत्पन्न निर्माण होईल. पण शेतकरी जर तो अज्ञान असेल, जर त्यानं कमकुवत बीज पेरलं तर त्याच्या जीवनामध्ये तशा प्रकारच्या गोष्टी निर्माण होतील. म्हणून मित्र हो, जीवनामध्ये आपल्याला काय पाहिजे हे अतिशय महत्त्वाचं आहे, हे आपण ठरवलं पाहिजे. आता बघूया आपण अंतर्मनाचं पहिलं कार्य आहे संवेदना. आपण मागं पाहिलं की बाह्यमनाचं कार्य पण संवेदना आहे आणि अंतर्मनाचं कार्य पण संवेदना. संवेदना म्हणजे जे आपण कानाने ऐकतो, डोळ्यांना बघतो, जिभेनं चव घेतो, नाकानं श्वास घेतो आणि हातानं स्पर्श करतो, हे 5 ज्ञानेंद्रियाद्वारे आपण जगाचं काम करतो. हे देखील कार्य आपलं अंतर्मन करत असतं. आपण रात्री झोपल्यानंतर आपलं बाह्यमन किंवा आपलं चेतनमन काम करायचं थांबतं, त्यानंतर आपल्या शरीराचा संपूर्ण ताबा आपलं अंतर्मन घेत असतं. आपण रात्री झोपल्यानंतर आपल्या घरामध्ये एखादा मोबाईलचा आवाज आला तर आपण उठतो, किंवा घरामध्ये एखादी वस्तू जळाली आपल्याला त्याचा वास येतो, किंवा अपरात्री कोणी एखादा दार ठोठला आपल्याला त्याचा आवाज येतो. याचा अर्थ रात्री झोपल्यानंतर आपल्या शरीरावर आपल्या संपूर्ण अंतर्मनाचा प्रभाव असतो. हे अतिशय महत्त्वाचे पॉवर आपल्या अंतर्मनाकडे आहे. त्यानंतर आपण हालचाल करतो, मुवमेंट करतो. आपण रात्री झोपल्यानंतर आपण करवटे बदलतो. काही लोकांना रात्री झोपेमध्ये चालायची सवय असते, हे देखील आपलं अंतर्मनाचंच कार्य आहे. याच्यावर प्रभुत्व आपल्या अंतर्मनाचं असतं. त्यानंतर प्रतिक्षेप्स, ह्याला आपण रिफ्लेक्स ॲक्शन म्हणू. आपण रस्त्याने समजा चाललो आणि जाताना जर आपल्याला एखादं जळती वस्तू दिसली तर त्याच्यावर पाय पडायच्या आधी आपल्याला आपण विचार करतो, अरे आपल्याला ते पोळलं असतं की. याचा अर्थ आपलं अंतर्मन आपल्याला प्रत्येक अशा घटनापासून वाचवत असतं. ते आपलं केअरटेकर आहे. अशा प्रकारचं काम आपलं अंतर्मन करत असतं. जे पुढची महत्त्वाची पॉवर आहे ज्याला आपण म्हणून समसंवेदना, ज्याला इंग्लिशमध्ये टेलिपॅथी असं म्हणलं जातं. आता समसंवेदना म्हणजे काय, टेलिपॅथी म्हणजे काय, आपण जर थोडं पाठीमागं जाऊन पाहिलं, आपण ज्या ज्यावेळी आपल्या काय मित्राची आठवण करतो, आपल्या नातवाची आठवण करतो, बऱ्याच वेळा त्यांचा आपल्याला लगेच फोन येतो किंवा ते आपल्या प्रत्यक्ष हजर होतात. याचं कारणच असं की समसंवेदना हे आपल्या अंतर्मनाचं अतिशय महत्त्वाचं कार्य आहे. याचा आपण प्रयोग केला, दोन व्यक्ती एकमेकापासून अगदी 2 किलोमीटर दूर बसल्या आणि दूरपासून एकमेकाला त्यांनी संवाद पाठवले तर ते देखील आपल्या मनानं जाणू शकतात. हे महत्त्वाचं कार्य आपलं अंतर्मन करत असतं. नंतर आपण रडार, अंतकणाचे आवाज.
बऱ्याच वेळा आपल्या हातून चांगलं कार्य घडत असतं किंवा कमी होणं एखाद्या दिवस वाईट कार्य घडायला शक्यता असते, तर आपल्याला आतून आवाज येतो हे नकोस, हे करू नकोस, हे बरोबर नाही. हे काम कोण करतं? आपलं अंतर्मन करत असतं. तर आपल्या अंतर्मनाला चांगल्या किंवा वाईट गोष्टी त्या लगेच कळतात. थोडक्यात, आपलं अंतर्मन हे आपले दैवी मन आहे. आपल्याला जीवनामध्ये सतत चांगल्या गोष्टी करायला ते भाग पाडतं, आणि ज्यावेळी आपल्यामध्ये एखादी वाईट गोष्ट येत असते किंवा आपण ते करत असतो ते आपण वाचवायचं काम आपल्या अंतर्मन करत असतं. अतिशय महत्त्वाचं कार्य हे अंतर्मन करतं. थोडक्यात, हे रडार आहे, आपण बघतो की आपल्या मिलिटरीमध्ये हे रडारचं कार्य असतं. हे रडार नेमकं काय करतं की शत्रू येण्याची चाहूल लागताच तसं ते इंटिमेशन त्या बटालियन देत असतं. तसं आपलं अंतर्मन नको ते विचार मनामध्ये आले तर आपल्याला सावधान करायचं काम आपलं अंतर्मन करत असं. हे अतिशय महत्त्वाची पॉवर आपल्या अंतर्मनामध्ये आहे. त्यानंतर जो पुढचा विषय आहे, मेमरी, ज्याला म्हणतो यादशक्ती, स्मरणशक्ती, अतिशय महत्त्वाची पॉवर आपल्या अंतर्मनामध्ये आहे. स्मरणशक्ती म्हणजे नेमकं काय? आपण जे दिवसभर ऐकतो, बघतो किंवा वाचतो ते आपल्या अंतर्मनामध्ये स्टोरेज होत असतं. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की आपल्याला काही गोष्टी आठवत नाहीत. ज्यावेळी आपलं अंतर्मन आणि आपले बाह्यमन यांचा जर संबंध सुलगायचे नसतील तर आपल्या मनामध्ये अशा गोष्टी लक्षात राहत नाही. किंबहुना बऱ्याच वेळा विद्यार्थ्याला आपण बघतो की तो वर्गात अभ्यास करतो, दिवस वर्षभर अभ्यास करतो, पण बरोबर परीक्षेवेळी त्याला ते आठवत नाही. याचं कारणच काय? आपलं बाह्यमन आणि अंतर्मन यांचं ज्यावेळी रिलेशन होतं, हे जवळ एकमेकाच्या जवळ येतात, हे ज्यावेळी एकमेकाच्या मित्रत्वानं वागतात, त्यावेळी त्यांच्यामध्ये एक संयोग निर्माण होतो. आणि जो काय तुम्ही अभ्यास केला आहे किंवा जो काय तुम्ही ऐकलं आहे किंवा जे काही तुम्ही पाठांतर केले तुम्हाला आठवायचं काम आपलं अंतर्मन करत असतं. हे महत्त्वाचं काम आपलं अंतर्मनाचं आहे. आणि जर तुम्ही अंतर्मनाचं आणि तुमच्या बाह्यमनाचं जर संयोग नसेल, एकमेकामध्ये कोऑर्डिनेशन नसेल, तर तुम्हाला त्या गोष्टी जीवनामध्ये आठवत नाहीत. म्हणून अंतर्मनाची या मेमरी पॉवर किंवा आपली स्मरणशक्ती अतिशय महत्त्वाची शक्ती हे अंतर्मनाचंच कार्य आहे. म्हणजे थोडक्यात, अंतर्मन हे आपलं प्रचंड मोठं आहे. मी मागं बोललो आपल्याला की 90% पॉवर हे आपल्या अंतर्मनाकडे आहे आणि 10% पॉवर फक्त आपल्या बाह्यमनाकडे आहे. परंतु आजपर्यंत मनुष्यानं फक्त 4% आपल्या मनाचा वापर केलेला आहे. 96% आजही बाकी आहे. ज्यावेळी मनुष्याला कळेल की आपण जास्तीत मनाचा वापर कसा करू, त्यावेळी त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, आनंद, ऐश्वर या सगळ्या गोष्टी मिळायला चालू होतील. आता एक महत्त्वाचा विषय तुम्हाला बोलणार आहे, जे अंतर्मनाचं कार्य आहे. भावनांक, इमोशनल क्वेश्चन्स हे अतिशय महत्त्वाची पॉवर आपल्या अंतर्मनाची आहे. ज्याचा भावनावर कंट्रोल आहे, ज्याचा भावनावर नियंत्रण आहे, तो माणूस जगामध्ये सुखी होतो. आता भावना म्हणजे नेमकं काय? ह्या भावना दोन प्रकारच्या असतात. आपण थोडं मागे इतिहासामध्ये गेलो तर आपल्याला कळेल, हिटलर असेल, देव्यावरती असतील, गुरुदत्त असेल, या लोकांनी त्यांच्या जीवनामध्ये अतिशय उच्च अशी सफलता प्राप्त केली होती. पण इतिहास काय सांगतो? या लोकांनी पुढे जाऊन आत्महत्या केली होती. असं का घडलं? ज्या लोकांना लावलौकिक होतं, प्रचंड अशी संपत्ती होती, मानसन्मान होता, समाजात प्रतिष्ठा होती, रेकग्नेशन होतं, रिवॉर्ड मिळालं होतं, तरी पहिले ह्या लोकांनी आत्महत्या का केली? ह्याचं कारण काय? ह्याचं कारण जर आपण शोधलं तर आपण थोडं याच्याकडे बघितलं तर भावनावर नियंत्रण ज्याला आपण म्हणतो ते थोडंसं या लोकांचं कमी पडलं. यांच्यामध्ये निगेटिव्ह इमोशनचं प्रमाण जास्त झाल्यामुळं हे लोकांमध्ये जीवनामध्ये या लोकांनी जाऊन पुढं सुसाईड केल्या. त्यामुळं जीवनामध्ये आपल्या भावनावर नियंत्रण असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता नेमकं भावनांक म्हणजे काय? सकारात्मक मनोभाव भागिले नकारात्मक मनोभाव ह्याचं गुणोत्तर एक असलं पाहिजे. हे म्हणजे आपलं भावनांक. हे परत एकदा समजून घ्या, भावनांक म्हणजे सकारात्मक मनोभाव भागिले नकारात्मक मनोभाव ह्याचं गुणोत्तर ज्यावेळी एक येईल म्हणजेच ते तुमचं चांगल्या भावना असतील. थोडक्यात आपण असं म्हणू की तुम्हाला रुचेल ते, तुम्हाला अनुकूल असेल, तुम्हाला पसंत असेल, अशा प्रकारचे विचार असणे, अशा प्रकारच्या भावना असणे म्हणजे तुमचा भावनांक किंवा इमोशनल क्वेश्चन अतिशय चांगला असणं असं आपल्याला म्हणता येईल.